लहानपणापासूनच आपण वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेत असतो। या स्पर्धांमधून आपल्याला आपल्यातलेच सुप्त गुण कळायला मदत होते। हे जरी खरं असलं तरी दिवसेंदिवस आयुष्य हीच एक स्पर्धा असल्यासारखं आपण सगळेच जण वागत आहोत। हाच विचार मनात आला आणि त्यातूनच एक कविता सुचली, ती सादर करते। कवितेचं नाव आहे एवढंच सांगते। आजच्या युगात स्पर्धा आहे त्यानेच जी व्यर्थ आहे, म्हणूनच एक सल्ला देते, सल्ला नाही ओरडा आहे। स्पर्धेमध्ये वाहत जातोस, दात ओठ तू खातोस, स्वतःलाच जरा विचारून बघ, जिंकायचा तुला किती रेसोस। जिंक ना, हरकत नाही, एवढी कसली झालीये घाई, आयुष्यात स्पर्धा आहे, आयुष्यात स्पर्धा नाही। सगळ्यांमागे धावत सुटलास, सगळे उठले तूही उठलास, अनुकरण सगळेच करतात, तूही पुन्हा त्यातच गुंतलास। करून बघ काही वेगळं, करून बघ काही वेगळं, चुकतंच असं नाही सगळं, धाडसातच दडलीयत नाविन्याची सारी मुळं। कधीतरी ठरवून हर, पुन्हा नवीन वाट धर, स्पर्धेमध्ये उतरण्यापेक्षा नवीन स्पर्धा सुरू कर। होऊन पहा तूही राजा, होऊन पहा तूही राजा, राहू नकोस फक्त प्रजा, स्पर्धेत राहून वेगळं काही करून पाहणं हीच मजा। वेगळी वाट चोखाळूच नये हा कुठला नियम आहे, वेगळी वाट दुसऱ्यांना मी आपला पाहत राहे। बन की जरा धीट, बन की जरा धीट, वळवून पहा जरा रीत, म्हणून बघ स्वतःशीच, खरोखर मी नाही भीत। पटलंच तर कर कृती, पटलंच तर कर कृती, नाहीतर होईलच विस्मृती, पण ही जाणीव व्हायलाच हवी मी आपली निमित्तापुरती। पटेल तेवढंच घे बरं, पटेल तेवढंच घे बरं, स्वतःच स्वतःशी बोल खरं, सोडून दे विसरून जा बोलले जे मी भलं बुरं। मान याला ओरडा बोलणी, म्हण किंवा कान उघडणी, नाव काहीही दे पण मुद्दा मात्र ठेव ध्यानी। स्पर्धा मुळीच नसते सोपी, स्पर्धा मुळीच नसते सोपी, कुणी कुणाला घाले टोपी, मनापासूनी ना केले जे सारे ते जाते लोपी। एवढंच सांगेन जाता जाता, वागू नकोस खोटा खोटा, जगाचे माझे जाते काय, जगाचे माझे जाते काय, तुझा मात्र होईल तोटा, तुझा मात्र होईल तोटा। धन्यवाद।